हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज गावी आपण अलिबागला आलो आणि अलिबागला आलो का नेहमीच काहीतरी ऑथेंटिक पद्धतीचं बनवत असतो। आणि हे बघा, आज आपल्याला ही भेट आली आहे सोड्यांची। ही भेट खरं पालघर सातपाटीवरनं आली आहे। घरचे सोडे आहेत, थोडे लहान आहेत साईजमध्ये, पण अगदी फ्रेश आणि अगदी म्हणजे घरी तयार केलेले हे सोडे आहेत। आज आपण ह्या सोड्यांचा मसाला बनवणार आहोत। त्यासाठी हे सोडे आहेत ना, मी एक अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत घातलेले। पाणी थोडं कोमट करून घ्यायचं, मग हे बघा असे छानसे भिजले जातात। आता हे स्वच्छ धुवून घेणार आहोत। नंतर ह्याच्यासाठी आपण एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो, नंतर हिरव्या मिरच्या दोन कोकमाची टापं, आलं लसूण क्रश घेतला आहे 2 चमचे, मूठभर कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत। नंतर या सोड्यामध्ये आपण थोडं गरम पाणी वापरणार आहोत, म्हणून मी हे पाणी गरम करून घेतलं आहे। हे बघा, चुलीवर आपण हा लोखंडी पॅन ठेवला आहे। ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। नंतर हे तेल तर लगेचच गरम झालं। आता फोडणीला कांदा घालूया। कांद्यासोबतच हिरवी मिरची, नंतर हे 2 चमचे आलं लसूण क्रश आहे हे ॲड करते। कांदा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। झाकण ठेवलेलं मी कांदा शिजवताना, म्हणजे झटपट कांदा आपला शिजला जाईल। थोडासा परतून घेऊया आपण। आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत। आम्ही इथे राहत नाही, म्हणून कधीच येतो 10-15 दिवसांनी, म्हणून मी ना असं हे बॉटलमध्ये प्लास्टिकची बॅग ठेवून त्याच्यामध्ये स्टोर करते, म्हणजे खराब होत नाही हळद आणि मसाला। आता 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे। हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे। हे बघा, हळद आणि मसाला आपण तेलावर छान परतून घेतलाय। आता ह्याच्यामध्ये हा टोमॅटो ॲड करते। टोमॅटो पण व्यवस्थित मी मिक्स करून घेते। झाकण ठेवून अगदी एक वाफ काढते। 1 मिनिटभरासाठीच वाफ काढून घेऊया। मिनिटभर झालंय, झाकण काढून घेऊया आपण। टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे। परतून झालं का हे स्वच्छ धुतलेले सोडे आहेत ना, हे आपण ह्याच्यात ॲड करूया। एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, सोडे घेताना ना तुमच्या माहितीतले किंवा म्हणजे अशा ओळखीचे असतील ना त्यांच्याचकडनं घेत जा, कारण का सोड्यामध्ये खूपदा आपल्याला ना फसवणूक होते। म्हणजे मासे वगैरे असतात ना मोठे, तो एक साचा असतो, त्याच्यानी ते सोडे तयार करतात आणि आपल्याला माहिती पडत नाही घेताना का हे खरे सोडे आहेत का त्या माशाचे बनवलेले सोडे आहेत ते। आता व्यवस्थित मी हे परतून घेते। ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। लक्षात ठेवा, सुकी मच्छी बनवताना ना मिठाचा हात थोडा कमी ठेवायचा आहे, कारण का ती थोडीशी खारट असते, म्हणून। मीठ ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचे। टोमॅटो घातलाय, पण तरी पण अगदी 2च कोकमाची टापं ॲड करते। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं अगदी गरम पाणी ॲड करणार आहोत। हे बघा, अगदी पाव कप एवढंच गरम पाणी ॲड करते, जास्त पण गरम पाणी नाही ॲड करायचं, कारण का हे आपल्याला अगदी थपथपीत असं आपण सोडा मसाला बनवतो, म्हणजे अगदी थोडीशीच ग्रेव्ही असते त्याची। गरम पाणी ॲड केलं ना का सोडे पण झटपट शिजतात आणि आपल्या ह्या सोड्या मसाल्याला तरी पण छान येते। आता झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी हे सोडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे।
विस्तव आहे ना अगदी कमी ठेवायचं आहे. गॅसवर बनवणार असाल तर अगदी लो फ्लेमवर हे शिजवून घ्यायचे आहेत. 8 ते 10 मिनटं झाली आहेत. झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी व्यवस्थित आपले हे सोडे तयार झालेत, शिजले पण गेलेत. तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यात मूठभर कोथिंबीर ॲड करते आणि व्यवस्थित परतून घेते मी ह्याला. विस्तव थोडीशी हाय करून घेते किंवा जास्त करून घेते. हे बघा, मोठ्या विस्तवावर आपण व्यवस्थित हे परतून घेतले आहेत. आता झाकण ठेवते आणि वाफ थोडी कमी झाली, विस्तव पूर्ण आपण ही बंद करणार आहोत. वाफ थोडी कमी झाली का आपण हे सर्व करणार आहोत. तयार झालेले हे सोडे आता आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून कसे चमचमीत असे आमच्या आगरी कोळी पद्धतीचे हे सोडे तयार झालेत. हे सोडे तुम्ही चपाती, भाकरी किंवा टिफिनसाठी पण नेऊ शकता. तुम्हाला जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचे सुक्या सोड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे असे सोडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे सोडे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या सोड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.